राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या महाराष्ट्रातल्या टप्प्याची सुरुवात नंदुरबारमधनं होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती नंदुरबारमधली तयारी पूर्ण झाली आहे. देशातले आणि राज्यातले काँग्रेसचे बडे नेते सध्या नंदुरबारमध्ये पोहोचले आहेत. नंदुरबार शहरातल्या ज्या चौकातनं राहुल गांधींचा रोड शो सुरू होणार आहे तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भिकेश पाटील यांनी. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याययात्रा आज नंदुरबार पासून सुरू होणार आहे. 2 वाजता राहुल गांधींचा रोड शो या ठिकाणाहून सुरू होईल. त्यानंतर नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर, नेहरू चौक, सिंधी कॉलनी मार्गे सभास्थळापर्यंत राहुल गांधींचा हा रोड शो होणार आहे. रोड शो नंतर ध्वज हस्तांतरण सोहळा होईल आणि त्यानंतर राहुल गांधी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आदिवासी बांधवांना मार्गदर्शन करणार आहे. या भारत जोडो न्याययात्रेसाठी नंदुरबार जिल्ह्यातनं 1000 आदिवासी बांधव या ठिकाणी सहभागी होतील. त्याचसोबत 2014 नंतर गांधी घराण्यातलं कुणीतरी नंदुरबारमध्ये येणार असल्याने मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव या ठिकाणी येणार असल्याचा अंदाज आयोजकांनी व्यक्त केला आहे. तर नंदुरबारमध्ये होणारी ही सभा निवडणुकीच्या अगोदर असल्याने याकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागून आहे. तर दुसरीकडे 1000 आदिवासी बांधव येत आहेत. त्याचसोबत मानाची होडीही होणार आहे, जी नवसाची होडी म्हटली जाते. राहुल गांधी किंवा गांधी परिवारातला कोणतरी सदस्य 2009 नंतर जिल्ह्यात येत असल्यामुळे काँग्रेस नेते के सी पाडवी यांनी केलेला नवस पूर्ण होत आहे आणि तो नवस पूर्ण करण्यासाठी जी होडी होत आहे या होडीसाठी 1000 बांधव उपस्थित राहतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. विकेश पाटील, एबीपी माझा, नंदुरबार. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.